व्ह्यूअर्स, आज आपण बनवतो आहोत कारल्याची भाजी। ही कारल्याची भाजी आहे ती हिरवी मिरची टाकून बनवणार आहे मी। इथं पावशर कारली घेतली आहे, ज्याला मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं अर्धा तास आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे। पिळायची वगैरे नाही आहे, फक्त हळद आणि मीठ लावून ठेवायचं अर्धा तास आणि धुवून घ्यायची आहे स्वच्छ पाण्याने। हे पहा, तर मी धुवून घेतलेली आहे। आणि मसाल्यांमध्ये इथं आहे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या। ह्या मिरच्या आहेत हिरव्या मिरच्या, ज्या मी तेलावरती थोड्याशा भाजून घेतलेल्या आहेत। ह्या तुम्हाला जितक्या तिखट आवडतात तितक्या घ्या। इथे मी 6 ते 7 घेतलेल्या आहेत। थोडीशी कोथिंबीर, लिंबूचा रस टाकणार आहे आपण, अर्धा लिंबू घेतलेला आहे। आणि इथं आहे जाडी भरड केलेला शेंगदाण्याचा कूट। तर आता आपण हे वाटून घेणार आहोत आणि हे मिक्स करून कारल्यामध्ये भरून मग फोडणी देणार आहोत। हे पहा, इथे मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलेली आहे आणि ती वाटताना मी त्याच्यामध्ये 1 लिंबूचा रस पिळून टाकलेला आहे आणि हे मी शेंगदाण्यासोबत मिक्स करून घेतलेलं आहे। त्याच्यातच मी खडे मीठ टाकलेलं आहे वाटताना। हिरवी मिरची, लसूण, लिंबू आणि कोथिंबीर आणि खडे मीठ हे सगळं मिक्स करून वाटलं आहे आणि शेंगदाण्यात मिक्स केलेलं आहे। ह्याच्यामध्ये आपल्याला वाटताना पाणी टाकायचं नाही आहे अजिबात, कारण हे सुक्कं कारलं आहे भरलेलं हिरव्या मिरचीचं, त्यामुळे पाणी टाकू नका ह्याच्यात। आता आपण हे कारल्यामध्ये भरून घेणार आहोत हे मिक्स केलेलं मिश्रण। हे पहा, असं भरून घ्यायचं आहे आपण आणि एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे। ते शेंगदाण्याची भरड ठेवलेली प्लेट आहे, त्याच्यात मी काढून ठेवते। हे पहा, दुसऱ्या बाजूने पण हे दाबून असं दोन्ही बाजूने असे दाबून भरायचं आहे। अशाच प्रकारे आपण सगळी कारली भरून घेऊया। कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि आपण आता टाकणार आहोत जिरे मोहरी। जिरी मोहरी आपण छान तडतडू देणार आहोत। जिरी मोहरी तडतडली की मग आपण त्याच्यात टाकणार आहोत कढीपत्ता। हे पहा, आपली जिरी मोहरी तडतडली आहे। हे पहा, आपली जिरी मोहरी छान तडतडली आहे। तर कढीपत्ता टाका। कढीपत्ता टाकल्यावरती हळदी टाकायची नाही आहे याच्यात, कारण आपण हळदी कारल्यामध्ये पहिलेच टाकली होती, जेव्हा आपण कारल्यात मीठ आणि हळद टाकून थोडा वेळ ठेवलं होतं, अर्धा तास। आता हे पाणी न घालता फक्त वाफेवर शिजवायचं हे कारलं। आपण ह्याच्यावर झाकण देणार आहोत आणि गॅस बारीक करून टाकणार आहोत आणि ह्याला शिजवून घेणार आहोत। पहिले आपण ह्याला थोडंसं तेलामध्ये फ्राय करू, जास्त हलवू नका ह्याला, नाही तर याच्यातला मसाला बाहेर येईल। आणि हा जो उरलेला मसाला आहे हा आपण कारले शिजल्यानंतर मग टाकणार आहोत, नाहीतर सुरुवातीलाच टाकल्यास करपून जातो। आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया। लो फ्लेमवरती 5 मिनिटं ठेवायचं आहे। हे पहा, 5 मिनिटं झाले। आता आपण झाकण काढून बघूया। पहा, असे ब्राऊन ब्राऊन थोडे थोडे झालेले आहेत कारले, बघू शकता तुम्ही। ब्राऊन कलर आलेला आहे याला। सगळीकडून व्यवस्थित आपल्याला हे कारले फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये। हलक्या हाताने पलटायचं आहे ह्याला, जास्त जोरात ह्याला मिक्स करू नका, नाही तर मसाला सगळा निघून जाईल। आणि परत ह्याला 7 ते 8 मिनिटं ठेवूया बारीक गॅसवर। हे पहा, 7 ते 8 मिनिटं झालेली आहे। आपलं कारलं छान आता शेंगदाणे पण ब्राऊन व्हायला लागले बारीक गॅसवरती। आता आपण ह्याच्यामध्ये राहिलेला मसाला जो आहे आपला ठेवलेला, तो आपण मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे तोही शिजून निघेल।
तुम्हाला कारलं हलक्या हाताने दाबून चेक करायचं आहे शिजलं आहे की नाही. ते नसेल शिजलं तर ह्याला ठेवूया आपण आणखीन. आता आपण हा मसाला टाकलेला आहे, तर आता आपण ह्याला झाकण ठेवून 5 मिनटं हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार कारले शिजायला. कारल्यामध्ये थोडंसं, कारण कारली मऊ शिजायला हवी आहेत, तर थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि हे पाणी पूर्ण आटवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून देणार. बारीकच गॅस ठेवायचा आहे, हाय फ्लेम करू नका. आता आपण झाकण काढून बघूया. हे पहा किती छान आपलं कारलं दिसतंय. आता आपण थोडंसं प्रेस करून बघूया हे कारलं शिजलंय की नाही ते. हे बघा, एखादी आपण फोड घेऊया ताटामध्ये आणि हे पहा शिजलेलं आहे आपलं कारलं. हा जो रस्सा आहे म्हणजे हे जे मसाला आहे हा खूप टेस्टी लागतो. तर मग असं हिरव्या मिरचीचं कारलं एकदा करून पहा, खूप छान टेस्टी होतं. आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते. आपलं कारलं शिजलेलं आहे. जर तुमचं कारलं शिजलं नाही तर तुम्ही ह्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून असं झाकण ठेवून लो फ्लेमवर शिजवू शकता. ही भाजी बनायला 20 मिनटं लागलेली आहेत टोटल. हे पहा व्ह्यूअर्स, आपलं यमी यमी हिरव्या मिरचीचं भरलेलं कारलं कसं दिसत आहे, टेस्टी टेस्टी. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्ही